किचन मध्ये गणेश चतुर्थी आली की मोदक तर बनणारच। आज आपण वेगवेगळ्या प्रकारचे खव्याचे मोदक बघूया। आता आपण बघणार आहोत खव्यापासून आपण चार प्रकारचे वेगवेगळे मोदक कसे मस्त बनवू शकतो। त्यासाठी आपल्याला लागणार आहे, इथे मी 200 ग्रॅम खवा घेतलेला आहे, अर्धा कप पिठी साखर घेतलेली आहे, थोडस माझ्याकडे रोज सिरप आहे, हे आपण रोज मोदक करण्यासाठी घेणार आहोत गुलाबाचे मोदक। थोडस आपल्याला तूप लागणार आहे खवा भाजून घ्यायला, आणि मी 1 चमचा कोको पावडर घेतलेली आहे, आणि थोडस दुधामध्ये मी केसर टाकून घेतलेलं आहे, आणि थोडं आपल्याला वेलचीपूर लागणार आहे चवीसाठी। आता आपण पहिला खवा भाजून घेऊया तुपात। आता एका कढईमध्ये मी 2 मोठे चमचे तूप घेतलंय, साजूक तूप घेतलंय आपलं घरचं। तूप जरा वितळलं की आपण त्यात खवा भाजून घेणार आहोत। तूप आता वितळलेलं आहे, त्यात मी ह्या 200 ग्रॅम खवा टाकते आणि एकदम बारीक गॅसवर आपण तो भाजून घ्यायचा। थोडा कच्चापणा निघून जाण्यासाठी आपण हा व्यवस्थित असा भाजून घ्यायचा। खवा आपला व्यवस्थित वितळलेला आहे, आपल्याला 10 मिनिटं लागतील एकदम बारीक गॅसवर हा व्यवस्थित आपण भाजून घ्यायचा आहे। छान त्याला कलर सुद्धा त्याचा बदलेल आणि त्याची चव पण अजून मस्त होईल। त्या काठी मोडून टाकायच्या आणि व्यवस्थित त्याला भाजून घ्यायचा। पाच मिनिटं झालेली आहे, आपला खवा व्यवस्थित आपण भाजून घेतलेला आहे, छान वास सुटलेला आहे। अजून 1-5 मिनिटं आपण तो मीडियम गॅसवर ते बारीक गॅसवर आपण भाजून घेणार आहोत, म्हणजे छान असं तो पॅन सोडेल आणि असा एक मस्त गोळा तयार होईल। आता 10 मिनिटं झालेली आहे, आपला खवा व्यवस्थित आता पॅन सोडतोय आणि एक व्यवस्थित असा गोळा झालेला आहे। आता आपण गॅस बंद करून हा आपण पॅन डिश मध्ये काढून घेऊ आणि जरासा आपण थंड करून घ्यायचा आहे। आपण आता खवा व्यवस्थित काढून घ्यायचा आहे आणि थोडा आपण हा थंड करून घ्यायचा आहे। खवा आपला थोडा आता थंड झालेला आहे, त्यात आपण चवीप्रमाणे वेलचीपूर टाकून घ्यायची, ही ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता। मग आपण थोडीशी पिठी साखर टाकायची, चवीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता, आणि हे व्यवस्थित आपण आता एक रस करून घ्यायचा आहे, हे व्यवस्थित आपण मळून घ्यायचं। खवा आपला थोडा कोमटच आहे म्हणजे आपली पिठी साखर व्यवस्थित त्यात मिक्स होईल आणि छान असं एक गोळा तयार होईल। आपण व्यवस्थित पिठी साखर आणि वेलची पावडर मिक्स करून घेतलेली आहे। आता आपण पहिला नुसता खव्याचा मोदक बघून घेऊ। आता हा मी साचा घेतलाय, त्याला आपण व्यवस्थित सगळीकडे तूप लावून घ्यायचंय दोन्ही बाजूला आणि मग यातला एक गोळा घेऊन आपण तो व्यवस्थित त्याला ठेवून घ्यायचाय। आपण बंद करून एक्स्ट्राचा आपण भाग थोडासा दाबून मग आपण खालचा भाग थोडा काढून घ्यायचा। मग आपण हा साचा उघडून असं आपण खव्याचा मोदक आपण तयार केलेला आहे। आता आपण खव्याचा मोदक प्लेन करून घेतलेला आहे। आता मी थोडासा आपलं सारण खव्याचं घेते आणि ह्या मी थोडी कोको पावडर टाकते आणि आपण हे व्यवस्थित आता मिक्स करून घेऊन चॉकलेट मोदक आपण तयार करूया। आता आपण कोको पावडर व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे, आता आपण साच्यात आपण
ते सारण भरून घेऊया. दाबून भरायचं आहे म्हणजे छान आपला मोदक होईल. आता भरून घेतलेलं आहे आणि आपण आता हा साचा आपण उघडून आपला मोदक तयार आहे. चॉकलेट मोदक आपला तयार आहे. आता आपण खवा घेतलेला आहे, खव्याचं सारण. त्यात आता मी थोडं केसरचं दूध टाकते आणि आता ते व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपण केसर मोदकसाठी आपण व्यवस्थित असं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. छान असा कलर सुद्धा आलेला आहे त्याला, बघू शकता तुम्ही. व्यवस्थित असं एक गोळा तयार करून आपण त्याचं मोदक बनवून घेऊया. केसर मोदकसाठी सारण तयार आहे. आता आपण आपल्या साचाला थोडं तूप लावून घेऊया. सगळ्या बाजूने व्यवस्थित तूप लावून घ्यायचंय. आणि मग हा साचा आपण बंद करून घेऊ आणि मग आपण त्यात आपलं सारण भरून घेऊया. थोडंसे मी केसर लावून घेतलेलं आहे आतून व्यवस्थित, म्हणजे आपलं दिसायला सुद्धा छान दिसेल. आणि आपण हे आता सारण त्यात भरून घेऊया. थोडं दाबून दाबूनच भरायचं आहे म्हणजे हे आतमध्ये जाईल आपलं व्यवस्थित. हे व्यवस्थित आतपर्यंत आपण भरून घेऊ दाबून, म्हणजे शेंड्यापर्यंत ते आपलं सारण व्यवस्थित जाईल. आणि थोडं एक्स्ट्राचं असेल तर तुम्ही काढून घेऊ शकता. आणि मग आपण साचा आपण उघडून घेऊया. केसर मोदक आपला तयार आहे. छान कलर सुद्धा आलेला आहे आणि व्यवस्थित केसर सुद्धा लागलेला आहे. आता आपण रोज सिरप म्हणजे गुलाबाचा मोदक बघूया. इथे मी थोडं रोज सिरप घेतेय. तुमच्याकडे थोड्या गुलाबाच्या पाकळ्या असतील त्या सुद्धा तुम्ही टाकू शकता. आणि हे व्यवस्थित आपण आता मिक्स करून घ्यायचं. आता आपण गुलाब मोदकसाठी साचा तयार करून घेऊ आणि ह्यातलं सारण आता व्यवस्थित आपण आतमध्ये भरून घेऊया. असं व्यवस्थित आपण दाबून भरायचं आहे. गुलाबी किंवा लाल तुमच्याकडे गुलाबाच्या पाकळ्या असतील ते पण लावू शकता तुम्ही. असं व्यवस्थित आपण दाबून घ्यायचं आहे. थोडं एक्स्ट्राचं आपण काढून घ्यायचं. व्यवस्थित आपण हलक्या हाताने आता उघडून घ्यायचं आहे आणि आपला गुलाब मोदक हा तयार आहे. थोडस एक्स्ट्रा आपण हे काढून घेऊ शकतो. हे बघा, आपले 5 प्रकारचे मस्त मोदक तयार आहेत. खवा मोदक, चॉकलेट मोदक, रोज मोदक, केसर मोदक आणि ड्रायफ्रूट अंजीर मोदक. नक्की करून बघा या गणेश चतुर्थीला 5 प्रकारचे मोदक. कशी वाटली माझी रेसिपी नक्की मला कमेंट्समध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.